मित्रांनो, मी मानगावचा किरण स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवस आपण कुठे फिरायला नव्हतो गेलो आणि व्हिडिओसुद्धा नव्हती टाकली. आणि तर आज प्लॅन झाला आहे, मोठा प्लॅन भिवपुरी जायचा. तर आज चाललो भिवपुरीला. पाऊस पण आहे, पडतो आहे थोडा थोडा, तिकडे पाऊस पण भरपूर आहे. आणि आता आपण निघणार थोड्या वेळात. पोरं पण आपल्याला वाटतं दिवा स्टेशनला भेटणार आहेत. तर आपण भेटू डायरेक्ट दिवा स्टेशनला. बाय. आता आपण पोचलोय ठाणे स्टेशनला आणि आता आपली पोरं पण आहे तिथं. तो अर्धी पोरं आपल्याला भेटणार आहे दिवा स्टेशनला. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचले भिवपुरी स्टेशनला. आता इथून इथून जायचं पुढे भिवपुरी वॉटरफॉलला. पुढे सगळी भिवपुरी स्टेशन. आता आपण थोडा नाश्ता वगैरे करू आणि मग निघू आपण भिवपुरी वॉटरफॉलला. नमस्कार मित्रांनो, तर आपण फायनली पोचलो आहोत भिवपुरी वॉटरफॉलला. तुम्ही पाहू शकता भिवपुरी वॉटरफॉल. पावसामुळे अजून आता थोडे स्पीड वाढेल पाण्याची. आपली पोरेकडे जायला लागलेत. तर चला करूया एन्जॉय.